Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. अक्षय तृतीया आपले आणि माझ्या एका चेडवाचो आयज वाडदिवस आसा आनी आनी पयलीं म्हणजे ते म्हजे भुरगे ते गोशाळेन गेल्ले ताका तें आवडलें ना तेणें सांगलेलें की आपलो बर्थडे आसा पळय तो गोशाळेन करपाक जाय जे आमच्या डिपार्टमेंटा मार्फत तांकां जी मदत गावूंक जाय ती गावता दिता त्याच बरोबर त्यांचे एफर्ट्स त्यांच्यानी भाशेनूय खुबशे फंड लागीं करून कश्ट करून ते बऱ्यापैकी जवळ जवळ 1700 सुमार जनावरां तेंच्यांनी जमा केल्ली आसा आनी पळोवंक गेलें जाल्यार तेणी तशी बऱ्यापैकी नितळ स्वच्छ तांचे कोणाचे पांय म्हणले कोण आंधळे आसा हे सगळे प्रॅक्टिकली थंय पळयलें बाकीची खंय गोंयांत आमची गोशाळा तांकांय विजीट करपाची म्हजी तयारी आसा. पशुसंवर्धन खात्याचे मंत्री माननीय निळकंठजी हळणकर यानं गोशाळेला भेट दिली आणि गोशाळेला भेट देऊन आपल्या मुलीचा वाढदिवस जो आहे तो त्यानं उत्साहानं इकडं साजरा केलेला आहे. पुढील येणाऱ्या काळात जी काय मदत पाहिजे असेल ती सर्व मदत जी आहे ती देण्यासाठी त्यानं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.